Hello everyone, I am Professor Anant Chaudhary, working as a lecturer in Electronics and Telecommunication Engineering Department of SPM Polytechnic Kumte Solapur. Dear students, in Unit 3rd, that is 8051 Timers, Interrupt, Serial and Parallel Communication. In last lecture, we have discussed about the port structure. Port structure, that is different types of port, means P0, P1, P2 and P3. Also we have discussed about how to calculate the clock frequency and period with example. In today's session we shall discuss about timers of mode. Let us start learning object. What will be learning object of the today's session is explain with the sketch operation of timers. After the session is over, you should be answer the question of do you know what are the timer modes in the 8051? Contents what are shall be covered in this particular session is introduction to timer mode, mode 0 that is 13-bit timer mode, mode 1 it is a 16-bit timer mode, mode 2 it is 8-bit auto reloaded mode, and mode 3 split mode. The concept map shows us timer modes have 4 different modes as shown in figure. Introduction to timer mode 8051 has 4 different operating modes of timer, that is mode 0 it is again 13-bit timer mode, mode 1 it is a 16-bit timer mode, mode 2 it is 8-bit auto reloaded mode, and mode 3 is a split mode. Timer mode can be selected by using TMOD register. A timer mode selected using TMOD register as we can see in diagram. Let us start with the TMOD register. Again it is a 8-bit register D0 to D7. बघा मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्हाला T0 M0 म्हणजे टायमर 0 मोड 0 आहे. नेक्स्ट D1 बीट आहे टायमर 0 मोड 1 आहे. त्यानंतर काउंटर आणि टायमर कशासाठी असणार आहे, टायमर 0 साठी असणार आहे, आणि गेट फॉर टायमर 0. हा पार्ट जो झाला तो तुमच्या टायमर 0 साठी आहे. पण टायमर 0 साठी आपण सिलेक्शन कसं करणार आहे बघा, मोड 1 आणि मोड 0 फॉर T0 साठी बघा 00 असेल तर मोड 0 झाला, 01 असेल तर मोड 1 असेल, 10 असेल तर मोड 2 असणार आहे, आणि मोड 3 ला 11 असणार आहे. म्हणजे ह्या 2 बीटमध्ये जर चेंजेस झाले तर आपण ॲज पर आवर रिक्वायरमेंट प्रमाणे आपण टायमर सिलेक्शन करू शकतो. नेक्स्ट हा झाला फक्त टायमर 0. आता नेक्स्ट D4 टू D7 बघा, T1 M0 म्हणजे टायमर 1 मोड 0. नेक्स्ट D5 टायमर 1 मोड 1, काउंटर ऑब्लिक टायमर फॉर टायमर 1 साठी, आणि टायमर 1 साठी गेट आहे. आता सिमिलर वे बघा, तुम्हाला टायमर 1 सिलेक्शन करायचं असेल तर 00 असेल तर मोड 0, 01 असेल तर मोड 1, 10 असेल तर मोड 2, आणि 11 असेल तर मोड 3. 00 म्हणजे कुठला असणार तुमचं 13 बीट, 1 असेल तर 16 बीट, 2 असेल तर 8 बीट ऑटो रिलोटेड, आणि 3 असेल तर स्प्लिट मोड असणार आहे. ओके. नेक्स्ट टायमर मोड सिलेक्शन. ओके. आता इथं एक एक्झाम्पल घेतलं, टू सिलेक्ट टायमर 1 आणि मोड 2 साठी. टायमर 1 आहे आणि मोड 2 साठी आहे. आता टायमर 1 म्हणलं तर तुम्हाला पहिले 4 बीट काही चेंज करायचं नाही, मग डायरेक्टली 00 लिहून टाकायचं. बघा D0 टू D3 00 आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, टायमर 1 म्हणलेलं आहे. ओके. मग टायमर 1 म्हणलं तर कुठलं बघायचं, D4 टू D7 आपल्याला टायमर 1 करायचं. मग टायमर 1 असेल तर मोड 2 बघायचा, म्हणजे फक्त मोड 2चं कुठं लिहायचं, टायमर 1 मध्ये लिहायचं. मोड 2 म्हणजे काय, 00 असेल तर 1 आहे. ओके. प्रिव्हियसली बघा, परत एकदा प्रिव्हियसली बघा, टायमर 1 00 असेल तर मोड 0 आहे, 01 असेल तर मोड 1 आहे, 10 असेल तर मोड 2 आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, टायमर 1 मध्ये 10 लिहायचं, म्हणजे M1 मध्ये 1, M2 M0 मध्ये 0. मग अशा प्रकारे तुम्ही जर कॅल्क्युलेट केला 4 बीट बघा फक्त पहिल्याला D4 टू D7
किती होतं, 2 व्हॅल्यू होती. ओके, कसं व्हॅल्यू होते 2, बघा तुम्हाला जर डिजिटल टेक्निक परफेक्ट येत असेल तर तुम्हाला हे कॅल्क्युलेट करता येतं. पहिली व्हॅल्यू 1 म्हणजे हे सांगतो 1, त्यानंतर 2, 4, 8 अशी व्हॅल्यू म्हणजे D4ला 0, D5ला D4ला 1, D5ला 2, D6ला 4, D7ला 8. अशा प्रकारे जर कॅल्क्युलेट केलं तर जिथं 1 आहे तिथं 2 व्हॅल्यू, बाकीचे 0 आहेत म्हणून 2 झाला. आणि मोड 0साठी टायमर 0साठी सगळे 0 आहेत म्हणून 0, म्हणजे त्याची व्हॅल्यू किती झाली 20H. म्हणजे ज्यावेळेस आपण व्हॅल्यू 20H मस्ट बी लोडेड इन टू टीमॉड रजिस्टर in order to select timer 1 in mode 2 using instruction is given below. मग आता काय करायचं, move tmod, #20H म्हणजे कशाचं झाला तुमचा टायमर 1 आणि मोड 2 अशा प्रकारे आपल्याला सिलेक्शन करायचं आहे. ओके, म्हणजे जर समजा टायमर 0 आणि मोड 2 म्हणलं असेल तर व्हॅल्यू तुमची कुठं आली असती, तर मोड टायमर 0मध्ये आली असती. नेक्स्ट, तर फर्स्ट स्ट्रक्चर आहे टायमर मोड 0 13 बिट टायमर आहे. इट इज अ लॉजिकल स्ट्रक्चर ऑफ द मोड 0. ओके, बघा इथं म्हणजे टायमरसाठी मोड 0 म्हणलेत. ओके, ऑसिलेटर फ्रिक्वेन्सी आहे, डिवाइड बाय 12 म्हणजे मशीन सायकल मिळाले, काउंटर ऑब्लिक टायमर आहे. ओके, म्हणजे टीमॉड टायमर ऑपरेशनसाठी यूज करू शकतो. म्हणजे टायमर मोड 0 हा आपल्याला टायमर म्हणून पण यूज करता येतं ऑपरेशन, आणि काउंटरसाठी ऑपरेशनसाठी पण यूज करावं लागणार आहे. 0 असेल तर काय झालं टायमर मोड ऑपरेशन, 1 असेल तर काय झालं काउंटर ऑपरेशनसाठी जाणार आहे. ओके, तर हा स्ट्रक्चर मग TLX 5 बीट असणार आहे इथं. बघा लक्षात ठेवा, TLX लोअर बाईट काय 5 बीट असणार आहे आणि हायर बाईट काय असणार तुमचं 8 बीट असणार आहे. म्हणून टोटल किती असणार तुमचं, टोटल 13 बीट असणार आहे. आणि टोटल काउंट व्हॅल्यू जी असणार 2⁻13 इज इक्वल टू 8192 एवढं तुमचं मॅक्झिमम काउंट व्हॅल्यू असणार आहे. त्याच्यानंतरनं 93ला गेला, 92 क्रॉस केलं तर डायरेक्ट 00 होणार आहे. टायमर मोड 0 13 बीट टायमर, सेटिंग टायमर 0 1 मोड बीट टू 00 इन टीमॉड रजिस्टर, रिझल्टिंग युजिंग द हायर व्हॅल्यू म्हणजे TH0/1 रजिस्टर ॲज अन 8 बीट काउंटर अँड TL01 ॲज अ 5 बीट काउंटर. म्हणजे काय 13 बीट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं की TH ची व्हॅल्यू आहे ती 8 बीट आहे आणि TL0 हिची व्हॅल्यू काय असणार तुमची 5 बीट असणार. टोटल किती बीट झाला 13 बीट झाला. मोड 0 इज अ 13 बीट मोड. In this mode, the TH higher byte acts as a 8-bit timer and lower byte acts as a 5-bit timer. The lower bytes counts up to 31 and then reset to 00 and it increment higher byte by 1. म्हणजे जी व्हॅल्यू असणार आहे 31 पर्यंत जाणार 2⁵, तर व्हॅल्यू काय असणार आहे 32 असणार आहे. मॅक्झिमम काउंटपर्यंत कुठपर्यंत जाणार आहे तुमची व्हॅल्यू 1. मग त्यावेळेस दॅन रिसेट 00 येणार आहे. काउंट अप टू 31 दॅन रिसेट जाणार अँड इन्क्रीमेंट TH/1 करणार आहे. इन्क्रीमेंट 1 करणार, लक्षात ठेवा. म्हणजे ज्यावेळेस लोअर बाईटची व्हॅल्यू 32 पर्यंत काउंटला जाईल, त्यानंतर अगेन 00 होणार आहे 31ला गेला आणि त्यावेळेस TH हायर बाईटची व्हॅल्यू इन्क्रीमेंट बाय 1 होणार आहे. Since this 13-bit timer, we can get maximum 2⁻13, that is 8192 machine cycle before the timer overflow. हा झाला टायमर 0चा ऑपरेशन. बघा इथं काय दिलेलं आहे, टायमर कसं सिलेक्ट करणार आहे 0 टायमर 0 जो आहे 13 बीट म्हणजे काय, लोअर बीट किती आहे 5 आहे म्हणजे TLX, हायर किती आहे 8 बीट आहे. आता हे कसं काउंट होणार आहे, तर टोटल कसं असणार आहे, ज्यावेळेस लोअर बीट 31 काउंट करणार आहे, काउंट केल्यानंतर तो 00ला जाणार आहे. 31 काउंट करून 00ला आल्यावर तुमचं THX म्हणजेच हायर बाईट इन्क्रीमेंट बाय 1 होणार आहे. ओके, अशा प्रकारे मग कुठपर्यंत काउंट करणार आहे 2⁻13 जर व्हॅल्यू घेतलं तर 8192 मशीन सायकल होतात, तिथपर्यंत तो काउंट करणार आहे. त्याच्या पुढे जर व्हॅल्यू गेली तर तो काय करणार आहे, रिसेट करणार आहे आणि 00ला येणार आहे. नेक्स्ट,
सिमिलर वे टायमर मोड 0 कसं बघितलं तसं टायमर मोड 1 बघायचं. 16 बिट टायमर आहे. आता 16 बिट टायमर म्हणजे काय असणार आहे, हायर बाईट आणि लोअर बाईट दोन्ही काय असणार आहे, 8 बिट असणार आहे. म्हणजे टोटल व्हॅल्यू काय झालं 16, म्हणजे मॅक्झिमम व्हॅल्यू काय असणार आहे 4 टाइम FFM. ओके. The structure, as we can show here, structure of the timer 1. Timer 1 mode 1 is similar to mode 0 except it is 16 bit mode. In this mode, TL higher byte and lower byte both acts as a 8 bit timer. The lower byte counts up to 255, then reset to 00 and increment by higher value will be 1. म्हणजे higher byte will be 1. Since this is a full 16-bit timer, we can get maximum 2:16, that is 65,536 machine cycle before the timer overflow. म्हणजेच काय करतो आपण आता हा कुठपर्यंत काउंट करणार व्हॅल्यू 65,536 पण काउंट करणार. 37 आला तर काय होणार आहे, रिसेट होणार आहे, 00 पासून स्टार्ट करणार आहे. हा झाला टायमर मोड 1. नेक्स्ट आहे टायमर मोड 2. इट इज अ 8 बिट ऑटो रिलोडेड आहे. 8 बिट ऑटो रिलोडेड आहे. ॲज वी कॅन सी स्ट्रक्चर ऑफ द टायमर मोड 2 सिमिलर आहे. इथं फक्त काय आहे की तुमची व्हॅल्यू TLX बीज म्हणजे लोअर बाईट आणि खाली काय तुमचा हायर बाईट आहे. ओके बघा, इन दिस मोड लोअर बाईट ॲक्ट्स ॲज अ टायमर. In this mode, lower byte म्हणजे TLX acts as a timer and THX higher byte contain the reloaded value. Higher byte is loaded in a TLX every time it overflow. म्हणजे 255 झाल्यानंतर म्हणजे लोडेड इन TLX एव्हरी टाइम इट ओव्हरफ्लो म्हणलेलं. ओव्हरफ्लो झालं तर ती व्हॅल्यू लोड करणार. दिस मोड इज व्हेरी कॉमनली युज्ड फॉर जनरेटिंग बॉड रेट used in serial communication. ओके, मग आता ती कसं काय बघू आता. ऑटो रिलोडेड टायमर मीन्स दॅट द टायमर यूज ओनली वन 8 bit रजिस्टर बिफोर काउंटिंग and it does not start counting from 0 but uses any value from 0 to 255 stored in another register. Mode 2, it is a 8 bit auto reloaded timer mode. Initially count value is loaded into the higher byte timer register, that is TH0/1, and also same value is copied to lower byte timer register TL01. म्हणजे आपण जे काउंट करणार आहे ती व्हॅल्यू पहिल्यांदा कुठं स्टोअर केली जाते तर हायर बाईटमध्ये केली जाते म्हणजे TH0, आणि तीच व्हॅल्यू सेम व्हॅल्यू कॉपी विथ द लोअर बाईटला केली जाते. If higher byte is loaded with 50H for example, then timer in mode 2 start counting from 50H to 50H to FFH, and the count value 50H is loaded in TH म्हणजे higher byte from lower byte in loaded in a higher byte from लोअर बाईट म्हणलेला आहे. ओके, म्हणजे ज्यावेळेस समजा 50 आपण जर लोड केलेलं असेल हायर बाईटमध्ये तर ती व्हॅल्यू काउंट कुठनं स्टार्ट करणार 50 पासून ते FF, कारण हे काय 8 बिट ऑटो रिलोडेड आहे. 8 बिट म्हणलं तर व्हॅल्यू किती असणार आहे 255 असणार आहे. स्टार्ट कुठनं करायचं आहे FF 50 पासून ती कुठपर्यंत जाणार आहे 255 म्हणजे FF पर्यंत जाणार आहे. ज्यावेळेस काउंट द व्हॅल्यू 50H होणार आहे ती रिलोडेड इन हायर बाईटमध्ये होणार आहे फ्रॉम लोअर बाईट. देन टायमर कॅन अपडेट द काउंट व्हॅल्यू 00S टू FFH, अँड व्हेन द टायमर रोल ओव्हर फ्रॉम 50 FFH देन इनिशियल व्हॅल्यू इज लोडेड ॲटोमॅटिकली. ओके, मग अशा प्रकारे तुमचं टायमर मोड काय करणार आहे ऑपरेट करणार आहे. म्हणजे जस्ट काय करतं आहे जी TH मध्ये व्हॅल्यू स्टोअर झाली ती कॉपी कशात करणार आहे TL0 मध्ये करणार, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे टायमर मोड 3. इट इज अ स्प्लिट मोड. ॲज वी कॅन सी इन डायग्राम द पोर्ट स्ट्रक्चर ऑफ टायमर मोड 3 दॅट इज स्प्लिट मोड. ओके, आता या स्प्लिट मोडमध्ये बघा काय दाखवले.
लोअर बाईट दाखवलेला आहे आणि हायर बाईट म्हणून सांगितलं आहे. ओके, लोअर बाईट आणि हायर बाईट. आणि ओव्हरफ्लो सांगितलं आहे, टाईम ओव्हरफ्लो दाखवलेला आहे. TF0 आणि TF1 सांगितलं आहे. ओके, आता ते कसं वर्किंग होत आहे बघा. ओके, टायमर मोड 3 इज कॉल्ड ॲज अ स्प्लिट मोड. इन मोड 3 द टायमर डज नॉट ऑपरेट इंडिपेंडंटली. काय सांगतोय, टायमर मोड 3 it does not operate independently. When timer 0 is placed in mode 3, it essentially become two separate 8-bit timer. 0 mode मध्ये जातो आपण. When timer 0 is placed in mode 3, it essentially become two separate 8-bit timer. That is, lower byte will act as a timer 0 and higher byte acts as a timer 1. म्हणजे TL0 will act as a टायमर 0 म्हणून वर्क करणार आणि TH0 ॲक्ट्स ॲज अ टायमर 1 म्हणून करणार. केव्हा, वेन टायमर 0 इज प्लेस्ड इन मोड 3 मध्ये जाईल त्यावेळेस स्प्लिट मोड म्हणलं आहे, म्हणजे TL0 विल ॲक्ट्स ॲज अ टायमर आणि TH0 इट ॲक्ट्स ॲज अ टायमर 1 म्हणून वर्क करणार. बोथ टायमर काउंट्स फ्रॉम 0 to 255 व्हॅल्यू अँड ओव्हरफ्लो बॅक टू 0. ऑल द बिट्स दॅट आर related to timer 1 will now be tied to TH0. Let us summarize what we have discussed so far. There are different modes that can be used for each timer. That is, mode 0 set, the timer acts as a 13-bit timer. Mode 1 set, it is a 16-bit timer, and mode 2 set it as a 8-bit timer. ओके, मग मोड 0 बघितला आहे 13 बिट आहे, मोड 1 आहे 16 बिट आहे, मोड 2 ॲज अ 8-bit टायमर आहे, म्हणजे स्प्लिट मोडमध्ये आहे. हे तिन्ही आपण वर्किंग बघितलेलं आहे. आय होप यू अंडरस्टँडिंग ऑल दिस कन्सेप्ट. थँक्यू.